साल क्रमांक 26 ऑगस्ट इंटरनॅशनल फाउंडेशन मुंबई. नमस्कार. शिक्षणाच्या वारीमधला हा स्टॉल अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन यांनी प्रदर्शित केलेला आहे. अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन ही विद्यार्थ्यांकडून कृतीयुक्त शिक्षण घडवून आणणारी ही भारतातील सगळ्यात मोठी एन जी ओ आहे, जी नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे. या ठिकाणी विज्ञानातील काही संकल्पना सहजरित्या विद्यार्थ्यांना समजावून सांगता याव्यात आणि त्यांना स्वतः कृती करून शिकता याव्यात यासाठी बनवलेले काही मॉडेल्स तुम्ही इथं प्रदर्शित केले आहेत, काही निवडक मॉडेल्स ठरले आहेत. त्यामध्ये हा एक ह्युमन टॉर्सो आहे जो बायोलॉजीमधील शरीरातील आंतररचना समजवण्यासाठी उपयुक्त आहे. ज्यामध्ये काही पार्ट्स आहेत जे डायजेस्टिव्ह सिस्टमचे पार्ट आहेत, काही थोड्या कॅव्हिटीमधले पार्ट आहेत. या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये देऊन त्याचा साईज, शेप, त्याचा रंग हे सर्व विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. तर या ठिकाणी प्रकाशाचे परावर्तन शिकवण्यासाठीचं एक मॉडेल आहे, प्रकाशाचे अपवर्तन शिकवण्यासाठीचं मॉडेल आहे, काही ग्रहण शिकवण्यासाठीचं मॉडेल आहे, असे काही निवडक मॉडेल्स आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केले. साल क्रमांक 28 मनपा मुलांची उर्दू शाळा क्रमांक 3 दक्षिण सोलापूर. हा सर, आपण अप्रोच आहे और यावर जसं आहे शिक्षणाची वारी संख्येत भरीव वाढ होण्यासाठी केलेले उपक्रम हे यावर जो मी आपण पेश करतो आणि यावर जो आहे हमारा स्कूल जो पूरे महाराष्ट्र का पहिला उर्दू का जो टॅब स्कूल आहे, जहां पर बच्चों को पढ़ाने के लिए जो टॅब का इस्तेमाल करते हैं और दूसरे का भी इस्तेमाल करते हैं. ये जितने भी टैब प्रोजेक्टर है ये हमने जो है एक लोक जागरूक मेडा के तौर पर लोगों को अपने स्कूल पर बुलाया, लोगों को बताया कि हमारे स्कूल में जो है स्टूडेंट्स तो है लेकिन उनको पढ़ाने के लिए जो है टीचिंग एड्स और टेक्नोलॉजी वगैरह अवेलेबल नहीं है. तो लोगों को ये भी बताया गया है शिक्षण से रहते हुए जो है 6,000 रुपये बच्चों के एजुकेशन और उनके रिक्शा के लिए खर्च कर देता हूँ. तो जब लोगों को पता चला तो लोग कहने लगे आप जो है इतनी कोशिश कर रहे हैं हम भी आपकी मदद करेंगे. तो हमारे व्यवस्था समिति के अध्यक्ष की मदद से हमने कम से कम लोगों के पास 2 लाख रुपये जमा किए, जिसके जरिए टैब, प्रोजेक्टर, स्कूल का पेंट कवर जिसके जरिए जो है हमारा जो स्कूल है पूरे महाराष्ट्र का पहला उर्दू का जो है टैब स्कूल बन गया है. इसके अलावा इस स्कूल में 3 साल पहले जहाँ पर सिर्फ 15 से 20 बच्चे थे, आज इस स्कूल में जो है 150 से 150 से ज़्यादा बच्चे उसमें पढ़ाई करते हैं. स्टॉल नंबर 29 जिल्हा परिषद शाळा गोवाने तालुका डहाणू जिल्हा पालघर. नमस्कार सर, आम्ही इंटरनेटद्वारे आणि सोशल मीडियाद्वारे लोकसहभागातून शाळेचा विकास केलेला आहे. शाळेसाठी तब्बल 35 लाखाचा निधी आम्ही सोशल मीडियाच्या मार्फत घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण स्मार्टफोन वापरतो त्या स्मार्टफोनमध्ये गुगल ऑप्शन असतो, त्या गुगल ऑप्शनमध्ये जाऊन आपण एन जी ओ लिस्ट इन महाराष्ट्र हे टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर आपल्याला बरेच एन जी ओची लिस्ट मिळते, त्याच्यामधून आपण त्याचा ईमेल आय डी आणि त्यांचा फोन नंबर मिळवायचा आणि तो फोन नंबर मिळवल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा किंवा आपल्या ज्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या ईमेलद्वारे आपण त्यांना कळवायचं. त्या कळवल्यानंतर त्यांचा आपल्याला रिप्लाय येतो आणि रिप्लाय आल्यानंतर ते आपल्या शाळेमध्ये येऊन आपल्या शाळेचा विकास करण्यासाठी अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी बघत आहात. 35 लाखाचा निधी आम्हाला या त्यांच्या रिप्लायतून मिळालेला आहे आणि अनेक संस्थांना आम्ही ते मेल पाठवले होते, ज्यातून अनेक संस्थांनी आम्हाला मदत केली आणि शाळेचा विकास केला. अशी स्कूलची संकल्पना पण सर आम्ही या ठिकाणी मांडली की पूर्वीच्या आमच्या आणि अशा प्रकारे आम्ही वेगळ्या प्रकारातून लोकसहभागातून शाळा विकास केला आणि इंटरनेटच्या माध्यमातून लोकसहभाग मोठ्या प्रमाणात केलेला आहे. स्टॉल नंबर 30 लीप फॉरवर्ड गोरेगाव मुंबई. संस्थेचं नाव आहे लीप फॉरवर्ड. लीप फॉरवर्ड एकाच कामासाठी चालू आहे. ज्या मराठी शाळेच्या शिक्षकांवर इंग्लिश शिकवण्याची जबाबदारी आहे, परंतु फक्त स्वतः अस्खलित इंग्लिश बोलता येत नसल्या कारणाने
किंवा आजूबाजूला इंग्लिशचं वातावरण नसल्या कारणाने प्रयत्न करून सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये हवा तसा बदल जेव्हा दिसत नाही त्या शिक्षकांसाठी अक्षर ओळखपासून करेक्ट सेंटेन्स स्ट्रक्चरिंग हा पूर्ण प्रवास टप्प्याटप्प्याने मराठीमध्ये शिकवण्याचे टेक्निक्स बनवले आहेत. शिक्षक वापरून आपल्या वर्गात मुलांमध्ये स्पेसिफिक केपेबिलिटी इंग्लिश रिडिंग आकलन कॉम्प्रिहेन्शन आणि सेंटेन्स स्ट्रक्चरिंग घडवू शकतो. चारित्र्याची खाण घेऊ सोबत तंत्रज्ञान.